Hello, good morning, friends. Today we will start our third chapter of MEM subject. Chapter name is cast iron. Actually, this particular subject carries 10 marks. In this particular chapter, we will discuss about the what is meant by cast iron, what are the main types of cast iron. There are 7 to 8 types are there, just like white cast iron, gray cast iron, nodular, malleable cast iron, chilled cast iron, mechanite cast iron, so on. 8 types are there. We will discuss one by one all. Then we have to discuss about the specification of the cast irons. Then selection of appropriate cast iron for engineering applications. All these things we have to discuss in this particular chapter. So let's begin. See, first of all, we will discuss about what is mean by cast iron. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू कास्ट आयर्न म्हणजे काय. ओके, सी, cast iron means what? Cast iron may be defined as an alloy of iron and carbon containing more than 2% of carbon. बघा इथं काय सांगितलेलं आहे, कास्ट आयर्न मे बी डिफाईन्ड ॲज. कास्ट आयर्न अशा पद्धतीने आपण सांगणार कसं, हा एक अलॉय आहे. अलॉय म्हणजे मिश्र धातू. ओके, इट इज अन अलॉय ऑफ आयर्न अँड कार्बन. हा कास्ट आयर्न हा मिश्र धातू आहे. कोणाचा? आयर्न आणि कार्बनचा. आयर्न म्हणजे लोखंड, लोखंड आणि कार्बन. वेन आयर्न अँड कार्बन इज मिक्स्ड विथ इच अदर, then one alloy will form and that alloy is called as a cast iron. But one condition is there. Which condition? In this mixture or in this alloy, पर्सेंटेज ऑफ कार्बन शुड बी मोर दॅन 2%. ओके, कार्बनचं प्रमाण जे आहे ते किती पाहिजे? 2%पेक्षा जास्त पाहिजे. जर कार्बनचं प्रमाण 2%पेक्षा जास्त असेल तर आपण त्या अलॉयला काय म्हणणार? कास्ट आयर्न म्हणणार. ओके, सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट विच यू हॅव टू कीप इन माइंड. राईट, हा पॉईंट आपल्याला सगळ्यात लक्षात ठेवायचा आहे. काय सांगितलं? कास्ट आयर्न मे बी डिफाईन्ड ॲज अलॉय ऑफ आयर्न अँड कार्बन कंटेनिंग मोर दॅन 2% ऑफ कार्बन. सिम्पल आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात आली आपल्याला, कास्ट आयर्न हा असा अलॉय आहे ज्याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण 2%पेक्षा जास्त असतं. आपण याच्या आधीच्या चॅप्टरमध्ये बघितलेलं आहे की जेव्हा आपण एखाद्या अलॉयमध्ये कार्बनचं प्रमाण 2%पेक्षा कमी ठेवतो तर त्याला आपण स्टील म्हणतो. पण जर का कार्बनचं प्रमाण 2%पेक्षा जास्त झालं तर त्याला आपण कास्ट आयर्न म्हणतो. ओके, सो बेसिकली इन द कास्ट आयर्न व्हॉट इज द रेंज ऑफ कार्बन पर्सेंटेज? किती प्रमाणात कार्बन पर्सेंटेज असावं? तर कास्ट आयर्नमध्ये 2%पेक्षा जास्त कार्बन असतं आणि साधारणतः ते किती 4.3% पर्यंत ते असतं. ओके, this is the range of carbon in the cast iron. Okay, keep in mind. So actually this is an alloy. Alloy म्हटल्यानंतर काय असतं? In the alloy so many elements are present, right? Not only iron and carbon but along that carbon and iron, other element just like silicon, sulfur, phosphorus, manganese, all these elements also present in the cast iron. म्हणजे कास्ट आयर्न हा अलॉय आहे. मग त्याच्यामध्ये फक्त आयर्न आणि कार्बन हे तर मेन आहेत, पण त्याच्या याच्या सोडून याच्या व्यतिरिक्त सुद्धा आणखीन काही एलिमेंट म्हणजे जसं की सिलिकॉन असेल, सल्फर, फॉस्फरस, मॅंगनीज हे सुद्धा एलिमेंट त्यामध्ये काही प्रमाणामध्ये असू शकतात, म्हणजे असतातच. ओके, नाव नेक्स्ट पॉईंट वी विल डिस्कस अ प्रॉपर डेफिनेशन ऑफ द कास्ट आयर्न. कास्ट आयर्नचे एक पर्टिक्युलर डेफिनेशन आपण बघू किंवा त्याला कसं डिफाईन केलं जातं. ओके, सो सी सी हिअर पहिल्यांदा आपण काय डेफिनेशन आहे पूर्ण बघू आणि त्यानंतर मी तुम्हाला एक एका शब्दाचा अर्थ सांगतो. सी, कास्ट आयर्न इज अ पिग आयर्न remelted and thereby refined together with a definite amount of limestone, steel scrap, damaged casting, that damaged casting is called the foundry returns in the cupola or other form of remelting furnace and poured into a suitable mold of required shape. याचा अर्थ काय सांगतो बघा. पहिली पहिली महत्वाची गोष्ट, कास्ट आयर्नची डेफिनेशन सांगतोय आपण. डेफिनेशन म्हणजे व्याख्या. कसं असतं बघा, कास्ट आयर्न इज अ पिग आयर्न. कास्ट आयर्न हा एक पिग आयर्न आहे. आता पिग आयर्न काय आहे? पिग आयर्न हा एक प्रकारचा आयर्न आहे किंवा एक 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 असं म्हणू की एक फेज आहे मेटलची. राईट, पिग आयर्न विच इज रिमेल्टेड अँड देअर बाय रिफाईंड. म्हणजे ह्या पिग आयर्नला आपण काय केलं? रिमेल्ट केलं, वितळवलं आणि रिफाईन केलं म्हणजे शुद्ध केलं. पण कोणासोबत? टुगेदर विथ. म्हणजे नुसतंच रिमेल्ट आणि नुसतं रिफाईन नाही करायचं. कोणासोबत करायचं हे? दिस पिग आयर्न इज रिमेल्टेड अँड देअर बाय रिफाईन्ड टुगेदर विथ डेफिनाईट अमाऊंट ऑफ लाईमस्टोन. म्हणजे काय? डेफिनाईट म्हणजे ठराविक अमाऊंट कशाची? लाईमस्टोन. लाईमस्टोन म्हणजे चुनखडी. ओके, म्हणजे
चुनखडी आपण घ्यायची. त्यानंतर स्टील स्क्रॅप म्हणजे जे काही स्टीलचे पार्ट आहेत, जे तुटलेत, फुटलेत किंवा ज्याला स्क्रॅप म्हणजे भंगार, जे काही तुटलेला फुटलेला पार्ट आहे त्याला आपण स्टील स्क्रॅप म्हणतो. त्यानंतर डॅमेज्ड कास्टिंग, फाउंड्री रिटर्न्स. बघा फाउंड्रीमध्ये किंवा फाउंड्रीमध्ये काही कास्टिंग्स बनवल्या जातात. कास्टिंग म्हणजे काही शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो, नंतर आपल्याला याच्याबद्दल जास्त बोलायचं आहे, डिस्कस करायचं आहे. कास्टिंग म्हणजे काय माहिती आहे का? एक प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये मटेरियल जे आहे त्याला वितळवलं जातं, साच्यामध्ये ओतलं जातं, त्याला थंड करून त्या मेटलला, त्या साच्याचा आकार येतो आणि तो जो का आकार मिळाला त्या मटेरियलला, तर त्या मटेरियलचा तो बनतो. ओके. तर सिंपल कसं आहे, मेटल असतो त्याला वितळवायचं, एक साचा असतो त्याला ओतायचं, तो थंड झाला की त्या मटेरियलला, त्या साच्याचा आकार येतो. ओके. त्या पार्टला म्हणायचं कास्ट आणि त्या प्रोसेसला म्हणायचं कास्टिंग. ओके. पण ही प्रत्येक वेळेला ही कास्टिंग प्रोसेस 100% सक्सेसफुल होईल असं नाही. कधी कधी ती अनसक्सेसफुल होते. म्हणजे जो पार्ट आपण जो साचा बनवलाय, साचा ठेवलाय, तसाच पार्ट मेटलला मिळेलच असं नाही. कधी कधी तो खराब होतो, डॅमेज होतो, तुटतो, फुटतो. तर ती जी डॅमेज झालेली कास्टिंग आहे त्याला आपल्याला टाकून द्यावं लागतं. पण आपण ते टाकून न देता काय करतो, ती पण इथं वापरतो. म्हणून इथं म्हटलंय डॅमेज्ड कास्टिंग. ओके. इन द कुपोला. आता या इथपर्यंतचा अर्थ सांगतो. काय म्हटलंय? दिस कास्ट आयर्न इज व्हॉट? पिग आयर्न रिमेल्टेड. म्हणजे पिग आयर्न नुसतं एकटा नाही, ह्या पिग आयर्न सोबत काय ठेवायचं? अलॉंग विथ डेफिनेट अमाऊंट ऑफ लाईमस्टोन. म्हणजे पिग आयर्न, लाईमस्टोन, स्टील स्क्रॅप आणि डॅमेज्ड कास्टिंग या सगळ्यांना काय करायचं? रिमेल्ट करायचं आणि रिफाईन करायचं. रिमेल्ट म्हणजे पुन्हा वितळवायचं. कुठं वितळवायचं? इन अ कुपोला ऑर अदर फॉर्म ऑफ रिमेल्टिंग फर्नेस. कुपोला म्हणजे काय? कुपोला इज वन ऑफ द नेम ऑफ द फर्नेस. फर्नेस म्हणजे काय? फर्नेस म्हणजे एक भट्टी है ना, ज्या ठिकाणी मेटलला गरम केलं जातं, वितळवलं जातं, त्याला आपण भट्टी म्हणतो, त्याला फर्नेस म्हणतात. तर कुपोला इज वन ऑफ द टाईप ऑफ फर्नेस. तर कुपोला नावाच्या फर्नेसमध्ये आपल्याला काय करायचंय? पिग आयर्न, लाईमस्टोन, स्टील स्क्रॅप आणि डॅमेज्ड कास्टिंग या सगळ्यांना रिमेल्ट करायचं आणि रिफाईन करायचंय. ओके. रिमेल्ट करायचं म्हणजे वितळवायचंय आणि नंतर काय करायचं? अँड पोर्ड इनटू अ सुटेबल मोल्ड ऑफ रिक्वायर्ड शेप. नंतर ह्या वितळलेल्या मटेरियलला काय करायचं? एखाद्या मोल्डमध्ये म्हणजे एका साच्यामध्ये ओतायचं. ओके. जेणेकरून काय होईल? दॅट पर्टिक्युलर मोल्ड विल दॅट पर्टिक्युलर मटेरियल विल गेट द मोल्ड शेप. त्या साच्याचा आकार या मेटलला म्हणजेच कास्ट आयर्नला येऊन जाईल. ओके. सो तर हा जो काही तयार केलेला भाग आहे किंवा तयार केलेला पार्ट आहे त्याला आपण कास्ट आयर्न म्हणतो. ओके. सिंपल डेफिनेशन आहे, नीट लक्षात ठेवा काय काय पॉईंट्स ह्याच्यामध्ये. Cast iron is nothing but it's a pig iron remelted and therefore refined together with four quantities. What are those? One is pig iron is remelted with amount of limestone, steel scrap, and damage the castings. Kutha inside the cupola. Then what to do? Then pour it into the suitable mold. Then what will happen? You will get the cast iron. Okay. So keep in mind. Now, next point. सम प्रॉपर्टीज वी हॅव टू डिस्कस रिगार्डिंग अवर कास्ट आयर्न. कास्ट आयर्नच्या काही प्रॉपर्टीज घ्यायचे, गुणधर्म बघायचे किंवा कास्ट आयर्नमध्ये कुठल्या प्रॉपर्टी आहेत, कुठले गुणधर्म असतात. सी, बिकॉज ऑफ देअर पुअर डक्टिलिटी अँड मॅलिएबिलिटी दे कॅन नॉट बी फोर्ज्ड, कॅनॉट बी रोल्ड, कॅनॉट बी ड्रॉन और प्रेस्ड इन टू द डिझायर्ड शेप. म्हणजे बघा या कास्ट आयर्नमध्ये डक्टिलिटी कशी आहे? पुअर आहे. पुअर म्हणजे कमी. कास्ट आयर्नमध्ये कार्बनचं प्रमाण जास्त आहे म्हणून तो कसा आहे? कडक आहे किंवा कठीण आहे. तो डक्टाईल नाही आहे. डक्टिलिटी म्हणजे काय असतं? डक्टिलिटी ही अशी प्रॉपर्टी आहे ज्याच्यावर ते जेव्हा आपण फोर्स अप्लाय करतो, टेन्साईल फोर्स किंवा टेन्साईल ट्रेस किंवा टेन्साईल फोर्स बॉडीवरती टाकल्यानंतर त्याचं इलॉंगेशन होतं, राईट? त्याचे वायर तयार होतं, त्याला आपण डक्टिलिटी म्हणतो. आणि जर कॉम्प्रेसिव्ह फोर्स टाकला तर त्याचं फ्लॅट सरफेस तयार होतं, त्याला आपण मॅलिएबिलिटी म्हणतो. पण ह्या डक्टिलिटी, मॅलिएबिलिटी दोन्ही पण गोष्टी, दोन्ही पण प्रॉपर्टीज आपल्या कास्ट आयर्नमध्ये कमी आहेत. ओके. म्हणून दे कॅन नॉट बी फोर्ज्ड, म्हणून याच्यावरती आपण फोर्जिंग ऑपरेशन करू शकत नाही. दे कॅन नॉट बी रोल्ड, रोलिंग ऑपरेशन करू शकत नाही. कॅन नॉट बी ड्रॉन ऑर प्रेस्ड इन टू डिझायर्ड शेप. आपण त्याच्यावरती प्रेसिंग पण करू शकत नाही, म्हणजे त्याला नुसतं प्रेस करून फोर्स अप्लाय करून त्याला वेगळ्या शेपमध्ये बनवू शकत नाही. का नाही बनवू शकत? बिकॉज इट इज हॅव्हिंग व्हेरी हाय हार्डनेस, त्याची हार्डनेस खूप जास्त आहे. ओके. बट आर फॉर्म्ड बाय रिमेल्टिंग and casting with or without machining to get a required final shape and size. Hence, the name cast iron is there. अर्थ काय याचा? म्हणजे याचा अर्थ असा घ्यायचा आपल्याला, या कास्ट आयर्न मटेरियलवरती
आपण फोर्जिंग, रोलिंग, ड्रॉइंग, प्रेसिंग हे ऑपरेशन करू शकत नाही, पण यू कॅन डू कास्टिंग ॲज वेल ॲज यू कॅन डू मेल्टिंग. म्हणजे तुम्ही या कास्ट आयर्नला वितळवू शकता, त्याच्यावरती तुम्ही कास्टिंग प्रोसेस करू शकता आणि त्याला काय करू शकतो आपण, कास्टिंग प्रोसेस करून फायनल डिझायर्ड जे हवी असणारी शेप आहे त्या शेपमध्ये किंवा साईजमध्ये आपण त्याला बनवू शकतो. ओके, देन सी these are the basic thing which are regarding our cast iron. Next point is, see, कास्ट आयर्न आर हॅव्हिंग फॉलोइंग कॅरेक्टरिस्टिक्स इन जनरल. आता त्याच्यामध्ये काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. कुठले कुठले कॅरेक्टरिस्टिक्स आहेत? कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे काय, त्याचे गुणधर्म. तर कोणते कोणते गुणधर्म आहेत आपण वन बाय वन बघूया. बघा, पहिलं गुणधर्म काय याच्यामध्ये, तर पहिला गुणधर्म आहे दे आर द चीपेस्ट अमॉंग द कमर्शियल अलॉयज. ओके, चीपेस्ट म्हणजे काय, स्वस्त आहेत. म्हणजे कास्ट आयर्न हे बाकीच्या अलॉयजमध्ये स्वस्त आहेत. म्हणजे बाकीच्या अलॉय सोबत जर याला कम्पेअर केलं, तुलना केली, तर हा कसा आहे, स्वस्त आहे. का बरं स्वस्त आहे? बिकॉज द रॉ मटेरियल विच इज युज्ड इन दिस कास्ट आयर्न, दॅट इज वॉट पिग आयर्न, कास्ट आयर्न स्क्रॅप, स्टील स्क्रॅप, आयर्न, लाईमस्टोन, कोक, ऑल दीज आर रिलेटिव्हली व्हेरी चीप. हे बाकीचे जे मटेरियल आहेत ना, जे की आपल्या कास्ट आयर्नमध्ये असतात, ते हे बाकीचे सगळे मटेरियल स्वस्त आहेत, म्हणून कास्ट आयर्न सुद्धा स्वस्त आहे. व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. दिस इज व्हॉट, दिस इज व्हेरी cheap. Second, they are easier to melt because of their raw melting temperature, that is about 1150 to 1250 degree Celsius as compared to steel. म्हणजे काय अर्थ घ्यायचा, दे आर इझियर टू मेल्ट, म्हणजे कास्ट आयर्न जे आहेत हे सोपे आहेत, इझी आहेत कशाला, मेल्ट करायला, वितळायला सोपं आहे. ओके, का बरं? बिकॉज देअर मेल्टिंग पॉईंट टेम्परेचर इज लेस. मेल्टिंग पॉईंट टेम्परेचर म्हणजे काय असतो, असं टेम्परेचर ज्या टेम्परेचरवरती मटेरियल वितळायला सुरुवात होतं, तर त्याला आपण म्हणतो मेल्टिंग पॉईंट टेम्परेचर. आणि इथं कास्ट आयर्नचं मेल्टिंग पॉईंट टेम्परेचर किती सांगितलं आपल्याला, 1150 टू 1250 डिग्री सेल्सिअस. ओके, देन थर्ड कॅरेक्टरिस्टिक्स, तिसरा गुणधर्म, दे हॅव एक्सलंट कास्टेबिलिटी ड्यू टू हाय फ्लुडिटी ऑफ द मटेरियल अँड लो श्रिंकिंग ड्युरिंग द सॉलिडिफिकेशन. ठीक आहे, इथे एक पॉईंट लक्षात घ्या, दे हॅव एक्सलंट कास्टेबिलिटी. ॲक्च्युली तर CO कॉस्ट झाले, बट दॅट इज कास्ट. ओके, कास्टेबिलिटी, कास्टेबिलिटी म्हणजे आपण याला सहज वेगवेगळ्या शेपमध्ये कन्वर्ट करू शकतो, म्हणजे कास्टिंग करू शकतो, असं त्याचा अर्थ घ्यायचा आहे. कशामुळं? बिकॉज हॅव्हिंग हाय फ्लुडिटी ऑफ द मटेरियल. ओके, या कास्ट आयर्न मटेरियलमध्ये हाय फ्लुडिटी आहे. फ्लुडिटी जी प्रॉपर्टी असते ती याच्यामध्ये जास्त आहे, म्हणून याला आपण याच्यावरती आपण कास्टिंग करू शकतो. आणखीन एक प्रॉपर्टी याच्यात चांगली आहे, कुठली? लो श्रिंकिंग ड्युरिंग सॉलिडिफिकेशन. म्हणजे लो म्हणजे कमी, काय, श्रिंकिंग, श्रिंकिंग म्हणजे काय, आकुंचन पावणे. म्हणजे कसं माहिती आहे का, समजा आपण जनरली बघतो की एखादा मेटल आहे, त्या मेटलला जर आपण वितळवल्यानंतर आपण काही वेळानंतर त्याला थंड करतो. थंड करत असताना काय होतं, तो जो मेटल आहे तो असा बारीक होतो, म्हणजे श्रिंक होतो. पण ही श्रिंकिंग कॅपॅसिटी इथं कशी आहे, कमी आहे, लो श्रिंकिंग. ओके, दॅट्स वाय इट इज एक्सलंट टू कास्टिंग और कास्टेबिलिटी. पुढं फोर्थ कॅरेक्टरिस्टिक्स इज by proper allowing good foundry controls and suitable heat treatment, the properties of the any type of the cast iron can be easily adjusted over a wide and useful range. म्हणजे काय, बाय प्रॉपर अलोईंग गुड फाउंड्री कंट्रोल्स म्हणजे काय, याचा अर्थ असा घ्यायचा की प्रॉपर फाउंड्री कंट्रोल्स, त्या फाउंड्री कंट्रोल चांगल्या असल्यामुळं किंवा हीट ट्रीटमेंट प्रॉपर्टीज चांगल्या असल्यामुळं याला आपण काय करतो, वेगवेगळ्या शेपमध्ये इझिली ॲडजस्ट करतो किंवा वेगवेगळ्या शेपमध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये, एका युजफुल रेंजमध्ये आपण याला बनवू शकतो. ओके, देन फिफ्थ पॉईंट आहे, दे आर ब्रिटल अँड देअर मेकॅनिकल प्रॉपर्टीज आर इन्फेरियर टू स्टील्स. दे आर ब्रिटल, ब्रिटल म्हणजे काय, ब्रिटल म्हणजे ठिसूळ. ब्रिटलचा अर्थ असतो ठिसूळ. ठिसूळ म्हणजे कसं, समजा जसं की आपल्याकडे चॉक असतो, बोर्डवरती लिहायचा चॉक आणि खडू, तर त्या चॉकचं बघितलं पण, चॉक इज वॉट, इट इज हॅव्हिंग ब्रिटल प्रॉपर्टी. म्हणजे काय, आपण त्याला जर बेंड करण्याचा प्रयत्न केला, तोडण्याचा प्रयत्न केला, तर तो बेंड नाही होत, डायरेक्ट तुकडा पडतो त्याचा. म्हणजे काय, ते दॅट इज ब्रिटल, ठिसूळ आहे. ओके, जसं की ग्लास, आपलं काच असते, काच, ते कसं आहे, काच ब्रिटल असते. त्या काचेवर आपण फोर्स अप्लाय केला तर काच बेंड नाही होत, ते डायरेक्ट तुटते. म्हणून आपण इथं ब्रिटल म्हटलं, तर हा कास्ट आयर्न सुद्धा कसा आहे, ब्रिटल. दे आर ब्रिटल अँड मेकॅनिकल प्रॉपर्टी आर इन्फेरियर. मेकॅनिकल प्रॉपर्टी कशा आहेत, इन्फेरियर आहेत. इन्फेरियर म्हणजे
कमी दर्जाच्या किंवा कमी आहेत. ओके. इन्फेरियर म्हणजे कमी आणि सुपेरियर म्हणजे जास्त. तर मेकॅनिकल प्रॉपर्टीज आपल्या कास्ट आयर्नमध्ये कशा आहेत? कमी आहेत, इन्फेरियर आहेत, लो क्वालिटीच्या आहेत. बरं, पहिल्यांदा आपल्याला हे माहिती पाहिजे की मेकॅनिकल प्रॉपर्टीज काय. हे आपण मेकॅनिकल प्रॉपर्टीज काय आहेत स्टीलच्या, ते सगळे आपण फर्स्ट चॅप्टरमध्ये डिस्कस केलेले आहेत. जसं की मेकॅनिकल प्रॉपर्टी कोणत्या कोणत्या होत्या? स्ट्रेंथ आहे, त्यानंतर डक्टिलिटी आहे, मॅलेबिलिटी आहे, स्टिफनेस आहे, टफनेस आहे, हार्डनेस आहे, फटीग आहे, रेझिलियन्स आहे, क्रीप आहे. ओके. सो ऑल दिस वॉज द मेकॅनिकल प्रॉपर्टीज. मग या सगळ्या प्रॉपर्टी कशा असतील इथं? इन्फेरियर असतील. इन्फेरियर म्हणजे कमी दर्जाच्या किंवा कमी आहेत. ओके. देन पुढचा कॅरेक्टरिस्टिक, पुढचा गुणधर्म या कास्ट आयर्नचा, सम ऑफ द कास्ट आयर्न्स हॅव गुड मशीनेबिलिटी अँड डॅम्पिंग कॅपॅसिटी. येस, काही जे कास्ट आयर्न आहे त्याच्यामध्ये मशीनेबिलिटी चांगली आहे आणि डॅम्पिंग कॅपॅसिटी पण आहे. आता ह्या दोन शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती पाहिजे की व्हॉट इज मीन बाय मशीनेबिलिटी. मशीनिंग करण्याची क्षमता. ओके. मशीनेबिलिटी इज गुड अँड सेकंड वन इज डॅम्पिंग कॅपॅसिटी. मशीनेबिलिटी म्हणजे काय? मशीनिंग म्हणजे एखाद्या पार्टला तोडायचं आहे आपल्याला. ओके. किंवा एखादा अनवॉन्टेड पोर्शन आहे त्याला आपल्याला रिमूव्ह करायचं आहे, तर त्या प्रोसेसला आपण मशीनिंग म्हणतो. आणि ही जी प्रोसेस आहे मशीनिंग, ही प्रोसेस ज्याच्यामध्ये असते किंवा जी कॅपॅसिटी ज्याच्यामध्ये असते त्याला आपण म्हणतो मशीनॅबिलिटी. ओके. पुढचा एक पॉईंट आहे तो म्हणजे डॅम्पिंग कॅपॅसिटी. तर डॅम्पिंग कॅपॅसिटी आपल्या कास्ट आयर्नमध्ये कशी आहे? चांगली आहे, बऱ्यापैकी आहे. आता पण पहिली गोष्ट, व्हॉट इज मीन बाय डॅम्पिंग. डॅम्पिंग म्हणजे काय? डॅम्पिंग कॅपॅसिटी काय असते? सी, डॅम्पिंग कॅपॅसिटी मीन्स in very small way we can explain this damping capacity. At the initial stage the wavelength is more, but as the forces are taken off it come to the original, that is called as damping. आता कसं असतं तुम्हाला सांगतो, एक एक्झाम्पल तुम्हाला लक्षात येईल लगेच. समजा एखादी बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंग वरती जर आपण बघितलं की असे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करत असताना आपण बघतो वरती पिलर वगैरे सोडलेले असतात आणि त्याला त्याच्यात सळया असतात, तारा असतात. आपण समजा एखाद्या बिल्डिंग वरती गेलो तर ह्या तारावरती आलेल्या असतात किंवा सळयावरती आलेल्या असतात, बाहेर आल्या असतात. आपण त्या सळईला पकडलं आणि थोडंसं ओढलं आणि सोडून दिलं तर काय होतं? सुरुवातीला एकदम खूप मोठं व्हायब्रेशन बघायला मिळतं आपल्याला, है ना. सगळ्यात जास्त ती तार अशी दूर जाते, म्हणजे राईट साईडला दूर, लेफ्टला दूर. नंतर ते हळूहळू हळूहळू हळू काय होतं? कमी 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 डॅम्पिंग होतं आणि काही वेळानंतर ते व्हायब्रेशन कमी होतं आणि ती थांबती सळई किंवा ती तार. तर याला प्रोसेसला आपण म्हणतो डॅम्पिंग. ओके. ही डॅम्पिंग कॅपॅसिटी आपल्या कास्ट आयर्नमध्ये कशी आहे? चांगली आहे, गुड. देन सेवन्थ पॉईंट, दे हॅव हाय हार्डनेस अँड रेझिस्टन्स टू विअर अँड ॲब्रेशन. हाय हार्डनेस म्हणजे काय? तर हार्डनेस या कास्ट आयर्नमध्ये जास्त आहे, राईट. आता हार्डनेसचं मिनिंग वगैरे आपण हे सगळं फर्स्ट चॅप्टरमध्ये डिस्कस केलेलं आहे. हार्डनेस म्हणजे काय? हार्डनेस इज अ प्रॉपर्टी ऑफ द मटेरियल बाय व्हर्च्यू ऑफ विच इट कॅन रेजिस्ट पेनिट्रेशन अँड विअर अँड टिअर. म्हणजे काय? समजा एखादा पार्ट आहे त्याच्यावरती दुसरा पार्ट आपण स्क्रॅच करायला घेतला आणि त्या पार्टवरती जर स्क्रॅचिंग झाली नाही तर तो जो पार्ट आहे तो कसा आहे? त्याच्यामध्ये हार्डनेस जास्त आहे, राईट. पण जर एखाद्या पार्टवरती आपण स्क्रॅच करायला लागलो आणि त्याच्यावर स्क्रॅचिंग झाली, त्याचा अर्थ काय? तो पार्ट सॉफ्ट आहे. सॉफ्ट आहे म्हणून तर स्क्रॅचिंग झाली ना. ओके. कळाला? हार्डनेस ही कास्ट आयर्नमध्ये जास्त असते. देन रेजिस्टन्स टू विअर अँड ॲब्रेशन. रेजिस्टन्स टू विअर, विअर म्हणजे झीज. ओके. झीज, ॲब्रेशन म्हणजे पण झीजच आहे एक वेगळ्या पद्धतीचं. तर झीज आणि ॲब्रेशन हे दोन्ही गोष्टी कशा आहेत? रेजिस्टन्स टू विअर अँड ॲब्रेशन. रेजिस्टन्स म्हणजे विरोध करतो, कशाला? झिजायला विरोध करतो. म्हणजेच काय? त्याच्यावरती हार्डनेस ही जास्त आहे आणि तो तो झिजत नाही लवकर, म्हणजे त्याचा अर्थ काय? त्याची लाईफ जास्त आहे. ओके. सो इट्स ऑल अबाउट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ आवर कास्ट आयर्न. ओके. देन नेक्स्ट पॉईंट, आता आपण आतापर्यंत काय बघितलं की मेन कन्सेप्ट बघितले की कास्ट आयर्न म्हणजे काय, त्याचं प्रॉपर्टीज म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह म्हणा किंवा कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत हे सगळे बघितले. ठीक आहे. आता आपल्याला या कास्ट आयर्नचे टाइप्स बघायचे आहेत. ओके. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल डिस्कस अबाउट द क्लासिफिकेशन ऑफ कास्ट आयर्न. या कास्ट आयर्नचे क्लासिफिकेशन बघू. पण आपल्याला एक गोष्ट माहिती असली पाहिजे की कधी क्लासिफिकेशन जेव्हा आपण करतो कोणत्या तरी बेसिसवरती क्लासिफिकेशन केलं जातं. कुठला तरी एखादा पॉईंट असतो, मुद्दा असतो आणि त्या बेसवरती आपण क्लासिफिकेशन करतो. ओके. सो हिअर सी, क्लासिफिकेशन ऑफ कास्ट आयर्न. Classification of the cast iron is done on the basis of microstructure and appearance of fracture. म्हणजे बघा, त्या कास्ट आयर्नला जर आपण तोडलं
ओके, कास्ट आयर्न कुठलाही घ्या, त्याला जर आपण तोडलं आणि त्याच्यामध्ये मायक्रो स्ट्रक्चर, त्याच्या स्ट्रक्चरमध्ये काय दिसतं, नंबर एक. आणि दुसरं, द अपिअरन्स ऑफ फ्रॅक्चर, त्याला फ्रॅक्चर केल्यानंतर मध्ये काय दिसतं, कलर कोणता दिसतो, मायक्रो स्ट्रक्चर काय दिसतं, त्या जे आतमध्ये दिसतं त्या बेसवरनं आपण काय केलं, याला क्लासिफाय केलं. जसं की काही टाईप्स आहेत बघा, इथं तुम्हाला बघायला मिळतं. नंबर 1 इज white cast iron, malleable cast iron, gray cast iron, nodular cast iron, mottled cast iron, chilled cast iron, then alloy cast iron and mechanite cast iron. Okay, so these are the main 8 types of the cast iron are available. आता याच्या appearance वरून आपल्याला लगेच सांगता येईल बघा, याचं नाव दिले व्हाईट कास्ट आयर्न. आता व्हाईट कास्ट आयर्न का म्हटलं असेल, कारण की जेव्हा या कास्ट आयर्नला आपण तोडतो, फ्रॅक्चर करतो, तर फ्रॅक्चर केल्यानंतर मध्ये काय दिसतं, व्हाईट कलरचा पार्ट दिसतो म्हणून, किंवा व्हाईट कलरचं स्ट्रक्चर दिसतं म्हणून आपण याला व्हाईट कास्ट आयर्न म्हटलं. किंवा इथं ग्रे कास्ट आयर्न आहे दुसरा. ग्रे कास्ट आयर्न मध्ये काय होतं, की समजा एखादा पार्ट आहे, एखादा कास्ट आयर्न आहे आणि त्याला आपण कट केलं किंवा फ्रॅक्चर केलं, तोडलं, तर मध्ये काय दिसेल, ग्रे कलर दिसेल. सो दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज ग्रे कास्ट आयर्न. ओके, सिमिलरली all these types are there. We will discuss one by one. So let's start with the first type of cast iron, that is व्हाईट कास्ट आयर्न. व्हाईट कास्ट आयर्न बद्दल आपण डिस्कस करू. ठीक आहे, तर बघा, व्हाईट कास्ट आयर्न बद्दल आपल्याला काय सांगायचं आहे, किंवा व्हाईट कास्ट आयर्न म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय असतं, कार्बनचं प्रमाण किती आहे, त्याच्यानंतर त्याचं स्ट्रक्चर कसं दिसतं, म्हणजे प्रॉपर्टीज काय आणि ॲप्लिकेशन्स काय, हे सगळा पार्ट आपण बघणार आहे वन बाय वन. सो लेट स्टार्ट. सी, व्हाईट कास्ट आयर्न इज अ फर्स्ट टाईप ऑफ कास्ट आयर्न. व्हाईट कास्ट आयर्न हा कास्ट आयर्नमध्ये जे 8 टाईप आहे त्यातला पहिला आहे. आता याच्यामध्ये काय काय असतं, कसं कसं असतं, डिस्कस करू आपण. पहा, व्हाईट कास्ट आयर्न कंटेन कार्बन इन द फॉर्म ऑफ सिमेंटाईट. ऑब्विसली आता कास्ट आयर्न म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये आयर्न आणि कार्बन हे दोघं तर असायलाच पाहिजेत. मग याच्यात हा जो कार्बन आहे हा कोणत्या फॉर्मॅटमध्ये किंवा कोणत्या फॉर्ममध्ये आहे, तर दिस पर्टिक्युलर कार्बन इज इन द फॉर्म ऑफ सिमेंटाईट. आता हे सिमेंटाईट स्ट्रक्चर काय भानगड आहे, हे सिमेंटाईट किंवा दुसऱ्या ज्या फेजेस आहेत, परलाईट, ग्राफाईट वगैरे, हे सगळे आपण कुठं बघितलं, मागच्या म्हणजे सेकंड चॅप्टरमध्ये जी आयर्न कार्बन इक्विलिब्रियम डायग्राम आपण डिस्कस केली, तर त्याच्यामध्ये आपण सिमेंटाईट पाहिला होता. सिमेंटाईट मध्ये कार्बन किती होता, 6.67% इतका कार्बन होता. इथं काय सांगितलं आपल्याला, व्हाईट कास्ट अँड कंटेन्स कार्बन इन द फॉर्म ऑफ सिमेंटाईट, म्हणजे व्हाईट कास्ट मध्ये कार्बन आहे आणि तो कार्बन सिमेंटाईटच्या फॉर्मॅटमध्ये किंवा सिमेंटाईटच्या फॉर्ममध्ये प्रेझेंट आहे. ओके, मोकळा नाही आहे, तो सिमेंटाईटच्या फॉर्ममध्ये आहे, एवढा पॉईंट लक्षात ठेवा. देन दिस इज ऑब्टेन्ड बाय रॅपिड कुलिंग. बरं, तर हे जे काही व्हाईट कास्ट आयर्न आहे हा कसा बनला जातो, रॅपिड कुलिंग या प्रोसेसमध्ये बनला जातो. आता तुम्ही म्हणाल की रॅपिड कुलिंग कसं, बघा, पहिल्या हे चॅप्टर सुरू केला शिकवायला त्यावेळेस तुम्हाला मी डेफिनेशन सांगितली होती. कुठली, कास्ट आयर्न इज अ what, it is a pig iron remelted and refined with some quantity of limestone, steel scrap, foundry returns inside the furnace called cupola, then poured into the mold to get the desired shape, that is called as cast iron. अशी डेफिनेशन सांगितली मी तुम्हाला. आता बघा, सिंपल गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे पिग आयर्न, लाईमस्टोन, स्टील स्क्रॅप, ह्या सगळ्यांना कुपोलामध्ये आपल्याला गरम करायचे, मेल्ट करायचे. आता मेल्ट करून सोडून द्यायचं का नाही, त्याला थंड पण करावं लागेल ना. तर हे थंड कसं करणार आपण त्याला, हाऊ यू आर गोइंग टू कूल इट, रॅपिड, बघा इथे दिलेलं आहे. ओके, दिस इज ऑब्टेन्ड बाय रॅपिड कुलिंग. म्हणजे जर तुम्हाला व्हाईट कास्ट आयर्न मिळवायचा असेल तर काय करायचं, फास्ट कुलिंग करायची, रॅपिड कुलिंग करायची. ओके, देन नेक्स्ट पॉईंट, ड्यू टू ॲब्सेन्स ऑफ ग्राफाईट मेटल हॅज व्हाईट कलर. यस, आता बाय डिफॉल्ट सांगितले आपण, कार्बन इज प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ सिमेंटाईट, म्हणजे कार्बन हा सिमेंटाईटच्या फॉर्मॅटमध्ये आहे. म्हणजे तिथं ग्राफाईट असेल का, नाहीच आहे. म्हणून इथं म्हटलंय ग्राफाईट इथं नाहीये. ग्राफाईट नसल्यामुळं या कास्ट आयर्नचा म्हणजेच व्हाईट कास्ट आयर्नचा कलर कोणता आहे, व्हाईट कलर आहे. जर ग्राफाईट असता तर याचा कलर ग्रे झाला असता. ओके, पण याच्यामध्ये ग्राफाईट आहे का, नाहीये, म्हणून दिस कलर ऑफ दिस व्हाईट कास्ट आयर्न इज व्हाईट. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे इथं, तो आपल्याला लक्षात ठेवायचा, आपल्याला ऑब्जेक्टिव्ह मध्ये विचारला जाऊ शकतो. आपली परीक्षा जी होती ही ऑब्जेक्टिव्ह होते, त्याच्यामध्ये हे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. काय, इट कंटेन्स 1.75% टू 2.3% कार्बन. आता ऑलरेडी सांगितलं आपण की कास्ट आयर्नमध्ये कार्बन काही प्रमाणात असतो. तर काही प्रमाणात म्हणजे किती, तर इथं आपल्याला एक्झॅक्ट पर्सेंटेज सांगितलेलं आहे त्यांनी, किती, की 1.
1.75 to 2.3% कार्बन आहे. किती कार्बन सांगितला? 1.75 to 2.3% कार्बन. ही कार्बनची रेंज आहे. देन द अपिअरन्स ऑफ फ्रॅक्चर्ड सरफेस इज व्हाईट. आता ऑब्विसली या कास्ट आयर्नला जर आपण तोडलं, फ्रॅक्चर केलं, त्याचा कलर कसा दिसणार आहे? व्हाईट कलरचा दिसणार आहे. म्हणून तर याला आपण व्हाईट कास्ट आयर्न आपण म्हणतो. ओके, पॉईंट लक्षात ठेवा. देन नेक्स्ट पॉईंट आपल्याला बघायचं तो म्हणजे प्रॉपर्टी. बरं, आणखीन एक पॉईंट आहे इथं, ही डायग्राम दिलेली आहे. ही डायग्राम म्हणजे काय? जेव्हा आपण या व्हाईट कास्ट आयर्नला घेतो आणि त्याला तोडतो, तोडल्यानंतर जेव्हा आपण त्याला मायक्रोस्कोप खाली बघतो ना, तर मायक्रोस्कोप खाली बघितल्यानंतर हा अशा पद्धतीने दिसतो आपल्याला. ओके, ॲक्च्युली मटेरियलला तोडलं की लगेच उघड्या डोळ्याने आपल्याला नाही बघता येणार. त्याला मायक्रोस्कोप खाली मोठं करून म्हणजे झूम करून बघावं लागतं, तेव्हा असंच मायक्रोस्ट्रक्चर तुम्हाला बघायला मिळतं. ओके, याच्यामध्ये हा व्हाईट Fe3C म्हणजे सिमेंटाईट व्हाईट कलरचा दिसतो आपल्याला, किंवा हा परलाईट डार्क दिसतो तुम्हाला. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं हे व्हाईट कास्ट आयर्न आहे. आता आपण बेसिक तर बघितलं. आता आपल्याला ज्या प्रॉपर्टीज आणि ॲप्लिकेशन्स बघायचे आहेत. तर बेसिक प्रॉपर्टीज, व्हॉट आर द मेन प्रॉपर्टीज ऑफ द व्हाईट कास्ट आयर्न? सी, पहिली प्रॉपर्टी आहे व्हाईट कास्ट आयर्न इज अ व्हेरी हार्ड अँड ब्रिटल. ऑब्विसली हे हार्ड आणि ब्रिटल असणारच आहे. का बरं? कारण की हा कास्ट आयर्न आहे. कास्ट आयर्नमध्ये कार्बनचं प्रमाण जास्त असतं. कार्बन जास्त असेल तर तो पार्ट हार्ड आणि ब्रिटल असतोच असतो. ओके, पहिला पॉईंट. देन नेक्स्ट वन इज इट इज विअर रेजिस्टंट अँड लेस डक्टाईल. विअर रेजिस्टन्स म्हणजे, विअर म्हणजे झीज, रेजिस्टन्स म्हणजे विरोध. म्हणजे कास्ट आयर्न मटेरियल जो आहे हा लवकर झिजत नाही, हा झिजायला विरोध करतो. म्हणजे हा झिजत नसल्यामुळे याची लाईफ कशी आहे? जास्त आहे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट, लेस डक्टाईल. याची डक्टिलिटी पण कमी आहे. ऑब्विसली त्याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण जास्त असल्यामुळे तो हार्ड आहे, त्याच्यात डक्टिलिटी कमी आहे. डक्टिलिटी म्हणजे काय? जर आपण याच्यावरती टेन्साईल ट्रेस अप्लाय केला, टेन्साईल फोर्स अप्लाय केला, त्याचं वायरमध्ये कन्व्हर्जन होतं, त्याला आपण म्हणतो तो पार्ट डक्टाईल आहे. पण इथं काय सांगितलंय? दिस कास्ट आयर्न इज लेस डक्टाईल. त्याचा अर्थ काय? जर इफ यू आर गोइंग टू अप्लाय द फोर्स ऑन द कास्ट आयर्न, देन इट विल नॉट इलॉंगेटेड इन टू द वायर. जर तुम्ही कास्ट आयर्न वरती जर लोड किंवा टेन्साईल ट्रेस अप्लाय केला तर याचं कन्व्हर्जन वायरमध्ये होत नाही किंवा खूप कमी प्रमाणात होतं. ओके, देन हा पॉईंट महत्वाचा आहे, खूप महत्वाचा आहे. काय? हार्डनेस व्हॅरीज फ्रॉम 400 टू 600 BHN. म्हणजे बघा, आपला व्हाईट कास्ट आहे, आपण सांगितलं की व्हाईट कास्ट हा खूप हार्ड आहे. पण तो किती हार्ड आहे? 400 टू 600 BHN. BHN म्हणजे ब्रिनेल्स हार्डनेस नंबर. ॲक्च्युली BHN हे एक युनिट आहे कशाचं? हार्डनेस मोजण्याचं, राईट? तर 400 टू 600 BHN, BHN मीन्स ब्रिनेल्स हार्डनेस नंबर. कीप इन माइंड, हा आकडा लक्षात ठेवा. व्हाईट कास्ट आयर्नची हार्डनेस किती असते? 400 टू 600. देन इट कॅन नॉट बी मशीन्ड. इट कॅन नॉट बी मशीन्ड म्हणजे याच्यावरती आपण मशीनिंग करू शकत नाही. मशीनिंग करू शकत नाही म्हणजे काय? याच्यावरती आपण मशीनिंग करू शकत नाही म्हणजे सिंपल अर्थ असा घ्यायचा आपल्याला की याच्यावरती जर आपण याला तोडण्याचा प्रयत्न केला किंवा याच्यावरती आपण एखादं दुसरं मटेरियल किंवा दुसरं कटर वगैरे वापरून याच्यावरती याचे वेगवेगळे डायमेन्शन बनवण्याचा प्रयत्न केला, मशीनिंग करण्याचा प्रयत्न केला, तर होईल का? नाही होणार. म्हणून इथं पॉईंट सांगितलाय, कॅन नॉट बी मशीन्ड. देन फिनिशिंग ऑफ द फायनल साईज इज डन बाय ग्राइंडिंग. याची जे फायनल साईज आहे त्या फायनल साईजचं फिनिशिंग आपण करतो. कशी करतो? बाय डुईंग द ग्राइंडिंग ऑपरेशन. ओके, ग्राइंडिंग काय असं सांगतो तुम्हाला. सिंपल बघा, एखादा पार्ट आहे, समजा कास्ट आयर्नचा एखादा पार्ट आपण बनवला, तो बनवल्यानंतर तो एकदम स्मूथ असणार आहे का? नाही, थोडंसं खरबडीत तर नक्कीच असेल. मग त्याला फिनिशिंग करायचं, आपल्याला फायनल साईजमध्ये आणायचं आहे. सो हाऊ यू कॅन डू दॅट? बाय डुईंग द ग्राइंडिंग ऑपरेशन. ग्राइंडिंग करण्यासाठी ग्राइंडर व्हील्स असतात. ही प्रोसेस म्हणजे काय? सरफेस फिनिशिंग करण्याची एक प्रोसेस असते, त्याला आपण ग्राइंडिंग म्हणतो. याच्याबद्दल आपल्याला डिटेलमध्ये नंतर मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस नावाचा सब्जेक्ट असतो 4th सेमिस्टरमध्ये, तर तेव्हा आपण ह्याच्याबद्दल डिटेलमध्ये बघू. फक्त तोपर्यंत लक्षात ठेवा, ग्राइंडिंग इज वन ऑफ द प्रोसेस इन विच व्हॉट वी डू, वी आर गोइंग टू फिनिश द सरफेस ऑफ द मटेरियल. म्हणजे मटेरियलचं सरफेस फिनिशिंग आपण करण्याचं काम करतो. दिस इज ऑल अबाउट द प्रॉपर्टीज. नाउ नेक्स्ट वन इज ॲप्लिकेशन्स. आता याचे ॲप्लिकेशन्स काय काय आहेत व्हाईट कास्ट आयर्नचे? व्हाईट कास्ट आयर्न कुठं वापरला जातो, कशासाठी वापरला जातो? सी, पहिला, इट इज युज्ड फॉर मॅन्युफॅक्चरिंग रॉट आयर्न. रॉट आयर्न काय? रॉट आयर्न आयर्नचा एक टाईप आहे. ओके, रॉट आयर्न हा बनवण्यासाठी आपण काय केलेलं आहे? कास्ट आयर्नचा वापर करतो. नंबर वन. देन नेक्स्ट वन,
for manufacturing those component part which require hard and abrasion resistance material. म्हणजे असे पार्ट बनवायचे आपल्याला जे कसे असले पाहिजेत, हार्ड आणि ॲब्रेशन रेझिस्टंट मटेरियल असले पाहिजेत. म्हणजे कसे, आपल्याला असा पार्ट असा कंपोनंट बनवायचा आहे जो की हार्ड असला पाहिजे आणि ज्याची झीज होता कामा नये, तो झिजणार नाही असा पार्ट बनवायचा आहे. ते बनवण्यासाठी आपण कास्ट आयर्नचं मटेरियल वापरतो. देन नेक्स्ट वन, फॉर प्रोड्युसिंग मॅलिएबल आयर्न कास्टिंग. मॅलिएबल आयर्न कास्टिंग प्रिपेअर करण्यासाठी पण आपण कास्ट आयर्नचा वापर करतो. देन फॉर वेविंग प्लेट्स, रोड रोलर सर्फेसेस, इंडस्ट्री फ्लोरिंग्स, क्रशर्स, शॉर्ट ब्लास्टिंग नोझल्स, हे सगळे बनवण्यासाठी पण आपण कास्ट आयर्नचा वापर करतो. थोडं सांगतो याच्याबद्दल. रोड रोलर सर्फेस, रोड रोलर तुम्ही बघितलं असेल, आपल्या रस्ता वगैरे बनवण्यासाठी जे रोड रोलर वापरले जातात, त्या रोड रोलरचे जे चाक असतात ते मेटलचे असतात, एकदम मजबूत वजनदार है ना. ते वापरून काय करतो आपण, जे काही रस्त्यावरती खडी वगैरे टाकलेले आहे त्याला आपण प्रेस करण्याचं काम करतो, दाबण्याचं काम करतो, राईट. जेणेकरून ते दगड वगैरे जे आहेत किंवा खडी जी आहे ती जमिनीमध्ये रुतेल किंवा पेनिट्रेट होऊन बसेल. ओके, असं कधी बघितलंय का आपण, रस्ता आपण असा प्रेस करतोय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं की ते एखादा दगड त्या रोड रोलरच्या चाकामध्ये घुसलाय. होतं कधी? कधीच होत नाही. का? कारण की दॅट पर्टिक्युलर रोड रोलर टायर और दॅट पर्टिक्युलर व्हील इज क्वाईट हार्ड. ओके, तो हार्ड असतो. त्यानंतर दुसरा ॲप्लिकेशन आहे इंडस्ट्री फ्लोरिंग. इंडस्ट्री फ्लोरिंग म्हणजे काय, जी जमीन आहे, फ्लोरिंग म्हणजे जमीन किंवा फरशी आहे ना, फरशी, त्या फरशीवरती पण आपण एक लेअर कधी कधी मेटलचा लावतो, तर त्याला आपण म्हटलं की कास्ट आयर्नचं आपण फ्लोरिंग सुद्धा बनवतो. ओके. देन क्रशर्स. क्रशर कशाला वापरले जातात? क्रशर कशासाठी वापरतो? सगळ्यात बेसिक गोष्ट आहे, एखादा पार्ट आहे आपल्याकडे, त्याला क्रश करायचं आहे. ते क्रश करण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, एखादा जो कोणता पार्ट तुम्ही क्रश करण्यासाठी वापरलाय तो पार्ट मजबूत पाहिजे. मग मजबूत असणारा म्हणजे कसा, मग कास्ट आयर्न हा सगळ्यात हार्ड आहे, मग तोच मटेरियल आपण क्रशर म्हणून वापरू शकतो. देन नेक्स्ट वन इज शॉर्ट ब्लास्टिंग नोझल. शॉर्ट ब्लास्टिंग नोझल म्हणजे काय? नोझल म्हणजे एक निमुळता भाग असतो. तुम्हाला मी ड्रॉ करून दाखवतो, तुम्हाला लक्षात येईल की एक नोझल कशी असते माहिती आहे का. नोझल म्हणजे असा पार्ट असतो बघा, एक छोटासा असा एक नोझल असा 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 असतो. आता इथं कसं असणार आहे की याच्या इकडच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला असं डायमीटर आहे, छोटे छोटे निमुळते तोंड असतात. ओके, कन्सिडर करा. आता काय होतं की इथं जे काही समजा वॉटर पाणी असेल किंवा हाय प्रेशराइज्ड एअर असेल, तर इथून आतमध्ये येते आणि इकडनं बाहेर जाते. पण बाहेर जाताना आपण काय केलं, तर जे आउटलेट आहे किंवा तोंड आहे हे बारीक केलं. त्याच्यामुळे काय झालं, त्याचं प्रेशर वगैरे वाढतं. ओके, याला आपण नोझल म्हणतो. मग हे नोझलचा वापर कशासाठी केला आपण? शॉर्ट ब्लास्टिंगसाठी केलं. म्हणजे काय, समजा माझ्याकडे पुढे एखादा पार्ट असेल एखादा, ठीक आहे, लेट्स कन्सिडर की असा एखादा मेटल पार्ट आहे आणि याला मला तोडायचं तर कसं करणार, मग मी शॉर्ट ब्लास्टिंग नोझल यूज करणार, ज्यातनं हाय प्रेशराइज्ड एअर मी पाठवणार आणि काय करणार, हे एअर इथून आतमध्ये आलं की काय होईल, इथून ते याच्यावरती पडेल, बरोबर आहे असं, आणि इथं ह्या पार्ट तुटून जाईल, राईट. हाय प्रेशराइज्ड एअर असल्यामुळे ह्या मेटलला तो तोडून टाकेल. किंवा हाय प्रेशराइज्ड वॉटर आपण सेंड केलं किंवा त्यात ॲब्रेसिव्ह पार्टिकल टाकून जर याला मारा केला तर हा एवढा भाग तुटून जाऊ शकतो. ओके, सो कीप इन माइंड, सो दॅट इज नथिंग बट शॉर्ट ब्लास्टिंग नोझल. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आपला, तो म्हणजे नेक्स्ट वन इज फॉर पंप लाईन्स. पंपचे लाईन्स बनवण्यासाठी आपण कास्ट आयर्नचा वापर करतो. त्यानंतर मिल लाईन्स, बॉल्स फॉर ग्राइंडिंग बॉल मिल्स, हे सगळे काय ॲप्लिकेशन्स दिलेले आहेत. आता ग्राइंडिंग बॉल मिल्स म्हणजे काय, म्हणजे बघा, ग्राइंडिंगमध्ये तुम्हाला सांगितलं की समजा ग्राइंडिंग म्हणजे आपण ग्राइंडिंगचा अर्थ असा घेतो की दळणे आहे ना, पीठ वगैरे असतं ना, आपण आपल्या ज्वारीचं किंवा गव्हाच्या पिठाला आपण बारीक, म्हणजे गव्हाला आपण बारीक करतो, पिठात कन्वर्ट करतो, म्हणजे काय, आपण ग्राइंडिंग करतोय, बरोबर आहे. पण इथं पण काय करायचंय, ग्राइंडिंग बॉल मिल्स म्हणजे मेटलला ग्राइंड करायचं, मेटलचा पार एकदम भुगा करून टाकायचं. ते करण्यासाठी जी मिल किंवा जी मशीन यूज केली त्याला आपण ग्राइंडिंग बॉल मिल म्हणतो. तर त्या ग्राइंडिंग बॉल मिलचे जे पार्ट्स आहेत ते पार्ट कशाचे बनले, कास्ट आयर्न मटेरियलचे बनले, जेणेकरून काय होईल की त्याची स्ट्रेंथ, ताकद जास्त राहील, चांगली राहील आणि तो पार्ट दुसऱ्या मटेरियलला क्रश करेल किंवा त्याचा एकदम बारीक भुगा किंवा पावडर बनवेल. ठीक आहे. देन पुढचं ॲप्लिकेशन आहे फॉर डाईज अँड एक्सट्रुजन नोझल. डाईज म्हणजे साचा आहे
है ना. वेगवेगळे पार्ट असतात, साच्या असतात. तर साच्या बनवण्यासाठी आपण कास्ट आयर्नचा वापर करतो. त्यानंतर एक्सट्रुजन नोझल, नोझल बनवून, आता मी तुम्हाला डायग्राम काढून दाखवली ती नोझलची. तर ती नोझल बनवण्यासाठी आपण या कास्ट आयर्नचा वापर करतो. त्यांनी लास्ट ॲप्लिकेशन, शेवटचा वापर, यूज, तो म्हणजे रेल्वे ब्रेक ब्लॉक्स. रेल्वेचे जे ब्रेक असतात किंवा ब्रेकचे रेल्वे ब्रेक ब्लॉक जे असतात ते ब्लॉक आपण कास्ट आयर्न मटेरियलचे वापरतो. कारण की कसं होतं, रेल्वेचे जे ब्रेक्स आहेत हे स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, बरोबर. त्याच्यावरती ऑब्व्हियसली फ्रिक्शन वगैरे होणार आहे. फ्रिक्शन झालं तर काय होऊ शकतं की विअरिंग होईल, त्याची झीज होऊन जाईल आणि ते खराब होऊन जाईल. मग ते आपल्याला त्याची झीज होऊ द्यायची नाही, त्याला खराब होऊ द्यायचं नाही. मग काय करायचं, मग त्यासाठी आपण त्याचा रेल्वे ब्रेकचे जे ब्लॉक्स आहेत ते आपण कास्ट आयर्न मटेरियलचे यूज करायचे, बनवायचे. ओके, सो इट्स ऑल अबाउट द व्हाईट कास्ट आयर्न. ठीक आहे, हे सगळं आपण व्हाईट कास्ट आयर्नचं बघितलं आज. काय काय बघितलं, व्हाईट कास्ट आयर्न म्हणजे काय, त्याची डायग्राम बघितली. त्यामध्ये 1.75% टू 2.3% कार्बन एवढा असतो. त्यानंतर त्याच्या काही प्रॉपर्टीज बघितल्या. या प्रॉपर्टीमध्ये ही सगळ्यात महत्त्वाची प्रॉपर्टी कुठली, व्हाईट कास्ट आयर्नचं हार्डनेस किती असतं, 400 to 600 BHN. BHN म्हणजे ब्रिनेल्स हार्डनेस नंबर. ओके, हा कसा आहे, व्हाईट कास्ट आयर्न इज व्हेरी हार्ड अँड ब्रिटल. ओके, हे पॉईंट लक्षात ठेवा. देन युजेस, ॲप्लिकेशन्स बघितले. या ॲप्लिकेशन्समध्ये लक्षात ठेवा, आपण काय लक्षात ठेवायचं, फॉर डाईज अँड नोझल बनवण्यासाठी, डाईज बनवण्यासाठी पंप लाईन्स, मिल लाईन्स, किंवा बॉल फॉर ग्राइंडिंग बॉल मिल्स, ग्राइंडिंग बॉल मिलमधले जे बॉल्स आहेत ते बनवण्यासाठी याचा वापर केला जातो. देन इट इज ऑल्सो युज्ड टू मॅन्युफॅक्चर द रॉट आयर्न, राईट. इट इज ऑल्सो युज्ड फॉर मॅन्युफॅक्चरिंग दोज कंपोनंट पार्ट विच आर रिक्वायर हार्ड अँड ॲब्रेशन रेजिस्टंट मटेरियल वगैरे वगैरे. हे सगळे बऱ्याचशा गोष्टी आहेत, जस्ट कीप इन माइंड. सो इट्स ऑल अबाउट द व्हाईट कास्ट आयर्न. ठीक आहे, तर we are having 8 types of cast iron, out of which first type we discussed today. Okay, other types we will discuss in our next lectures. Okay, त्याचा अभ्यास करा, वाचा. समजलं तर, समजलं नसेल तर तुम्ही एकदा रिपीट बघा, काय अडचण असेल तर नंतर आपण याच्यावरती डिस्कस करूया. ठीक आहे, ठीक आहे, आजच्यासाठी मग आपण थांबू इथंच.